आज आपण बनवणार आहोत तिळाच्या पोळीचं सारण। त्यासाठी इथे मी घेतलेले आहेत 1 वाटी तीळ, पांढरे तीळ आहेत हे, जे आपण तिळाची पोळी करतो ना संक्रांतीसाठी त्याच्यासाठी। तर हे आहेत 1 वाटी तीळ। तुम्ही पॉलिश्ड किंवा बिना पॉलिश्ड कुठल्याही प्रकारचे वापरू शकता। हे आहेत अर्धी वाटी भाजून घेतलेले शेंगदाणे, हे मी भाजून ऑलरेडी घेतलेले, हे अर्धी वाटी आहे। अर्धी वाटी आहे बेसन। बेसन टाकायचं कारण असं आहे की ह्याच्यामुळे बाइंडिंग येते आणि पोळी फुटत नाही, आपल्या सारणाला एक जीव होतं। आता आपण सगळ्यात आधी तीळ भाजून घ्यायचे आहेत आणि इथे पहा मी एका पुडीमध्ये थोडीशी वेलची दाणे सोलून घेतले, आपण म्हणजे कुटून घेऊया ही। जेव्हा सारण आणि वेलची टाकणं ऑप्शनल आहे, तुम्हाला आवडत असल्यास टाका, नाही टाकलं तरी पोळी छानच लागते। हे पहा आता इथे मी पॅन गरम करत ठेवला, ह्याच्यामध्ये पॉलिश आणि बिना पॉलिश दोन्ही तीळ जे आहेत ते मिक्स आहे। आता पण छान असं मीडियम फ्लेमवर हे भाजून घ्यायचे आहे। हाय फ्लेमवर भाजू नका, कडवटपणा येतो तिळामध्ये, त्यामुळे मीडियम फ्लेमवरतीच भाजा शक्यतो। ते भाजायला लागले की आवाज येतो, हे पहा चटचट। अगदी 5 मिनिटात भाजून होतात तीळ। हे पहा व्ह्यूअर्स, आता आपले तीळ ना छान भाजून आलेत आणि छान असे फुललेत। हे ना भाजले की छान फुलतात, साईजमध्ये डबल होतात आणि छान असे चटचट चटचट आवाज येतो आणि उडतात पण इकडे तिकडे। आपले अगदी 5 मिनिटात तीळ मीडियम फ्लेमवर भाजून झालेले आहेत। आता आपण हे काढून घेऊया एका प्लेटमध्ये आणि थंड करून घेऊया। हे पहा आपले तीळ आता भाजून झाले, तर आता आपण हे एका छानशा ताटामध्ये काढून घेऊया। हे पहा आपले तीळ छान भाजून झालेले आहेत, तुम्ही बघू शकता किती छान फुललेत। तर आपण हे थंड करायला ठेवूया आणि इथं आपण बेसन भाजून घ्यायचं आहे। कोरडंच भाजायचं आहे, तुम्हाला आवडत असल्यास तुम्ही ह्याच्यामध्ये तूप ॲड करू शकता किंवा तेल टाकून जरी भाजलं तरी काही हरकत नाही। मी इथे कोरडंच भाजते मीडियम फ्लेमवर, छान असं कच्चेपणा जाईपर्यंत तुम्ही भाजा। जर तुमच्याकडे बेसन नसेल ना तर तुम्ही फुटाण्याची डाळ पण वापरू शकता, पण ती भाजायची गरज नाही, ती तुम्ही डायरेक्ट अर्धी वाटी फुटाण्याची डाळ मिक्सरला बारीक करून घेऊ शकता। हे पहा व्ह्यूअर्स, आता ना 5 मिनिटं झाली आहेत, आपलं छान असं लो फ्लेमवरती ना बेसन भाजून झालेलं आहे। ते देखील आपण आता काढून घेऊया एका प्लेटमध्ये। छान असं खरपूस भाजलेलं आहे आपलं बेसन, ब्राऊन देखील झालं आहे हलकंसं। तर आता आपण गॅसची फ्लेम बंद करूया आणि हे बेसन काढून घेऊया। हे पहा व्ह्यूअर्स, आता ना आपले छान असे ना तीळ थंड झालेले आहे। तर तीळ शेंगदाणे आपण भाजून घ्यायचं, भाजून तर घेतलं, आता आपण वाटून घ्यायचं, पण खूप जास्त तेल सुटेपर्यंत वाटायचं नाही आहे, हे एकदम भुरभुरीत असं वाटायचं आहे। म्हणजे तेल जेव्हा शेंगदाण्याला सुटतात ना तसं वाटायचं नाही, पल्स मोड वाटायचं आहे, बंद चालू करत। आणि इथं पहा आपलं बेसन पण छान असं भाजून झालेलं आहे। इथे आहे गूळ, तर गूळ मी किती घेतला आहे हे मी तुम्हाला सांगते। इथे 1 वाटी तीळ होते, अर्धी वाटी बेसन आणि अर्धी वाटी शेंगदाणे। तर ह्या संपूर्ण साहित्यासाठी आपण 2 वाटी गूळ घेतलेला आहे। म्हणजे जेवढा तुमचं प्रमाण आहे ना त्याच ह्याच्यात तुम्हाला गूळ घ्यायचं आहे। जर तुमचं पूर्ण सारण जर 2 वाटी भरलं तर तुम्हाला 2च वाटी गूळ घ्यायचं आहे। पूर्ण सारण जर मिळून 1 वाटी भरलं तर 1च वाटी गूळ घ्यायचं, म्हणजे समप्रमाण घ्यायचं आहे। कारण काय होतं, जेव्हा आपण हे भरतो आणि पोळी लाटतो तर जे गव्हाचं पीठ असतं ज्याची आपण पोळी बनवतो तर त्याच्यामध्ये गोडपणा नसतो। तर गूळ आपण समप्रमाणात टाकल्यामुळे काय होतं ना की पोळीला छान अशी गोडी येते आणि जशी जशी ती पोळी मुरत जाते ना तशी तशी स्वादिष्ट लागते। हे सारण बनवून तुम्ही 1 महिना आरामशीर ठेवू शकता बिना फ्रीजचं, आणि फ्रीजमध्ये ठेवलं तर हे 3-4 महिने आरामशीर राहतं। त्यामुळे हे तुम्ही कधीही बनवून पोळी एन्जॉय करू शकता। आता आपण हे मस्त असं मिक्सरला बारीक वाटून घेऊया, थोडं थोडं घेऊन। इथे मी तीळ घेतलेत मिक्सरच्या भांड्यात, थोडे थोडे तीळ घेऊन वाटायचे आहेत आपल्याला। हे पहा व्ह्यूअर्स, असे मी जाडसर भरड केलेली आहे तिळाची, तुम्ही बघू शकता। आता आपण हे काढून घेऊया। अशीच भरड करायची आपल्याला, फार आहे ना बारीक आहे ना वाटायचं नाहीये तीळ।
आता हे राहिलेले देखील आपण आहे ना तीळ ह्याच्यामध्ये ऍड करूया आणि हे देखील वाटून घेऊया. हे पहा, आपण आता तीळ वाटून घेतले संपूर्ण. तर आपण शेंगदाणे वाटून घ्यायचे आहेत. हे पहा व्यूअर्स, शेंगदाणे पण आता आपण असे छान असे जाडसरच वाटलेत, खूप जास्त पण बारीक नाही वाटले. बारीक रवा असतो ना अगदी तसे आपण हे दळून घेतलेले आहेत मिक्सरला. आता आपण काय करायचंय ना की हे शेंगदाणे, गूळ आणि बेसन एकत्र करून मिक्सरला फिरवून घ्यायचे, म्हणजे आपलं सारण जे आहे ते एकजीव होतं. तर इथे आपण आता थोडं थोडं सारण मिक्सरच्या भांड्यात घेऊया. त्याच्या आधी आपण ह्या सारणामध्ये भाजलेलं बेसन ऍड करायचं आहे. हे एकजीव करायचं आहे छान असं. आणि आता आपण थोडं थोडं सारण आणि गूळ मिक्स करून घ्यायचं आहे. आता आपण ह्याच्यामध्ये गूळ टाकूया. तर गुळाचे असे छोटे छोटे तुकडे करून टाका. हे पहा, हा अगदी गावरान गूळ घ्या, म्हणजे कलर छान येतो पोळीला. आणि तुम्ही हातानेच ह्याचे तुकडे करू शकता, इतका हा मऊ गूळ आहे. हे पहा, तुम्ही बघू शकता. सर थोडा थोडा गूळ ऍड करून आपण हे आता सारण फिरवून घ्यायचं आहे. व्ह्यूअर्स, आता आपण गूळ घातलाय तर किती छान हे सारण मस्त असं एकजीव झालेलं आहे. तर असंच आपण ना थोडं थोडं सारण घेऊन त्याच्यामध्ये ह्या सारणामध्ये थोडा थोडा गूळ ऍड करत असं याचं मिश्रण बनवून घ्यायचं आहे. हे पहा व्ह्यूअर्स, आता इथे आपण सारण आणि गूळ घेतले. आता आपलं सगळं हे पहा मिश्रण तयार झालेलं आहे. हे आपलं शेवटचं आहे राहिलेलं दळायचं. तर ह्याच्यामध्ये मी वेलची जी घेतली होती ती आता आपण ह्याच्यात ऍड करूया, म्हणजे ती देखील ह्याच्यावरती एकजीव होईल. पहा व्ह्यूअर्स, आता आपलं पूर्ण सारण तयार आहे. आणि आपण हे राहिलेलं आपलं सारण जे आहे, ज्याच्यात आपण वेलचीचे दाणे टाकले होते, ते देखील आता छान असं एकजीव झालेलं आहे. तुम्ही बघू शकता आपलं सारण. गूळ किती छान मिक्स झालेला आहे. त्यामुळे नेहमी ना गूळ सारणामध्ये मिक्स करून फिरवून घ्यायचा मिक्सरवरती, म्हणजे छान असा सारणामध्ये एकजीव होतो. आणि तुम्ही बघा, हे पहा, तूप वगैरे आपण ह्याच्यात काहीही ऍड केलं नाही तरी पण किती छान आपलं हे जे सारण आहे त्याला किती छान अशी बाइंडिंग झालेली. तुम्ही ह्याच्यामध्ये थोडंसं तूप टाकू शकता, किंवा तुम्ही जर ह्याच्यात तूप नाही जरी टाकलं ना तरी पण आहे ना तुम्ही ह्याचे असे छान असे तिळाचे लाडू पण बनवू शकता. आणि हे लाडू सुद्धा तुम्ही संक्रांतीसाठी तिळगुळाचे लाडू म्हणून ठेवू शकता. लाडूची पण हीच रेसिपी आहे, पोळीची पण. आणि बेसन आपण ह्याच्यात भाजून घातलेलं आहे, त्यामुळं बाधत नाही अजिबात ही पोळी. आता पहा, आपण हे छान असं सारण जे आहे ते एकजीव केलेलं आहे. आता हे सारण तुम्ही डब्यामध्ये भरून ठेवू शकता. छान 1 महिना राहतं. फ्रीजमध्ये ठेवलं तर 3-4 महिने राहतं. कधीही पोळी बनवून एन्जॉय करू शकता. पण शक्यतो थंडीच्या सीझनमध्येच खातात. हे उष्ण असते, तर उन्हाळ्यात ह्या पोळ्या खाऊ नका शक्यतो. पावसाळ्यात किंवा थंडीत तुम्ही हे एन्जॉय करू शकता. आता आपण हे सारण ठेवून देऊया आणि आपल्या पोळीच्या तयारीला लागूया. हे पहा व्ह्यूअर्स, इथे मी जे सारण आहे ना ते छान असं डब्यामध्ये भरून ठेवलेलं आहे. तुम्ही देखील असं हे सारण भरून ठेवा, म्हणजे तुमची पोळ्यांची तयारी होईपर्यंत सारण जे आहे ना वाऱ्यावरती जास्त असं राहून कोरडं होणार नाही आणि व्यवस्थित देखील राहील. आणि जर तुमचं सारण उरलं तर ते तुम्ही स्टोर देखील करू शकता. हे पहा, आता आपण आपल्या पोळीसाठी जी आहे ना ती पीठ भिजवून घेणार आहे. तर इथे मी घेतलं 1 वाटी गव्हाचं पीठ, अर्धी वाटी बेसन, अर्धी वाटी मैदा. तर आता गव्हाचं पीठ तुम्ही फक्त वापरू शकता. बेसनामुळे येतो खुसखुशीतपणा, त्यामुळे बेसन टाकायचं आहे. आणि मैदा टाकल्यामुळं काय होतं ना, जेव्हा कधी पण तुम्ही पोळी लाटाल अजिबात फाटत नाही. तुम्ही पुरणपोळी जरी बनवली ना तर त्यात तुम्ही थोडंसं मैदा टाका, तुमची पोळी फाटणार नाही. तर इथं मी घेतलेलं आहे 1 वाटी गव्हाचं पीठ, अर्धी वाटी बेसन, अर्धी वाटी मैदा. आता आपण ह्याच्यात थोडंसं चवीनुसार मीठ टाकूया आणि ह्याचं छान असा गोळा मळून घेऊया. जास्त घट्टही नाही, जास्त पातळही नाही. थोडं थोडं पाणी ॲड करायचं आहे. आणि ही पोळी जेव्हा तुम्ही बनवाल ना तर ही कमीत कमी
5 ते 6 दिवस आरामशीर टिकते, बिना फ्रीजची चांगली राहते. हे पहा व्यूअर्स, आता मी ह्याचा मऊ असा गोळा पिठाचा मळून घेतलेला आहे. ह्याच्यामध्ये मी अर्धा चमचा तेल घातलेला आहे आणि एकजीव करून घेतलेला आहे हे पीठ. आता आपण हे मळलेलं पीठ कमीत कमी अर्धा तास तरी झाकून ठेवायचं आहे किंवा 20 मिनटं. जर तुमच्याकडे वेळ नसेल तर तुम्ही 20 मिनटं ठेवा. तर आता इथे मी एका पातेल्यामध्ये पीठ काढून हे झाकून ठेवायचं आहे आपल्याला. हे पहा व्यूअर्स, आता आपलं पीठ ना छान असं भिजलेलं आहे. जेव्हा कणिक मळून घेतली होती ना आपली गुळाची पोळी करण्यासाठी ती. आता हे पहा, मी एक छोटीशी लाटली आहे. छोटासा उंडा घेतलेला आहे पोळीचा. तर मी ह्याला लावणार आहे मैदा. तुम्ही तांदळाचं पीठ पण वापरू शकता. मैदा किंवा तांदळाच्या पिठावर लाटली ना आपण पोळी तर ती पटपट आणि सरसर लाटली जाते. आता आपण ही बारीक केली आहे. तर ह्याच्यामध्ये आपण आपलं सारण जे आहे ना, जे आपण हे पहा डब्यात भरून ठेवलं होतं ते भरायचं आहे. भरपूर असं सारण भरा. हे पहा, अगदी आपण मोदक भरतो ना, अगदी तसं आहे. आणि असं गोल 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 फिरवत ह्याचं तोंड बंद करून घ्यायचं आहे. एक्स्ट्राचं पीठ जे आहे ते काढून टाकायचं आहे आणि छान अशी पोळी लाटायला घ्यायची आहे. काळजी करू नका, आपण ह्याच्यामध्ये ना मैदा टाकलेला आहे त्यामुळे पोळी फुटणार नाही. तुम्हाला फक्त वरती आणि खाली पोळीला मैदा भुरभुरायला लागणार आहे. हे पहा, आपली पोळी लाटून झालेली आहे. इथे मी गॅसवर ऑलरेडी तवा ठेवलेला आहे तापत. तर आपण ही पोळी टाकून घेऊया. ही पोळी आहे ना आपल्याला नेहमीच जशी आपण पुरणाची पोळी वगैरे भाजतो ना तशीच भाजायची. मी तेल लावणार आहे. तुम्हाला हवा आहे तर तुम्ही तुपाचा पण वापर करू शकता. छान अशी मीडियम फ्लेमवर भाजून घ्यायची आहे. तर आपण आणखीन एक उंडा घेऊया. मी तुम्हाला परत दाखवते एकदा. ह्या पोळ्या कमीत कमी ना 6 ते 7 दिवस राहतात बिना फ्रीजच्या. यांना काहीही होत नाही. त्यामुळे तुम्ही हे बनवून ठेवल्या ना तरी पटकन खराब होत नाही. हे पहा, आता मी पारी बनवलेली आहे. 2 चमचे मी ह्याच्यात सारण भरलेलं आहे. हे पहा, सारण नेहमी आहे ना लाटीला गोल गोल फिरवत खाली खाली दाबत घ्यायचं आहे. हे पहा, बोटांनी दाबलं ना की सारण आतमध्ये जातं आणि छान असा मैदा भुरभुरायचा. आता हे पहा, आपली पोळी भाजायला लागली मीडियम फ्लेम. तर मी पलटलेली आहे तिला. हे पहा, बघू शकता तुम्ही. हे पहा, तुम्ही बघू शकता पोळीला पूर्ण कडेपर्यंत सारण आहे आपल्या. आणि आता आपली गॅसवरची जी पोळी ना ती पण छान भाजली आहे.
तर आपण तिला तेल लावूया. पहा हे पहा आपली पोळी ना छान अशी ना रेडी झालेली आहे. आता ही मी ताटामध्ये काढली आहे. आपण दुसरी जी पोळी लाटली होती ती आपण टाकूया. हे पहा आता ही देखील आपण छान भाजून घ्यायची. खरपूस भाजायची आहे मीडियम फ्लेम वरती, जास्त हाय फ्लेम वरती भाजायची नाही. ही तुम्ही जितकी छान भाजाल ना तितकी छान ही टिकते बरं का. आणि ही ना अशी कोरडी होते आणि पूर्ण गुळ जे आहे ना हे पीठ खेचून घेतं आणि खूप छान टेस्ट लागते ह्याची. जेव्हा ही शिळी होते ना तेव्हा ही जास्त चवदार लागत जाते. हळूहळू ही मुरत मुरत जाते. गरम गरम तुम्ही खाण्यापेक्षा जर तुम्ही एक दिवस शिळी खाल्ली ना तर जास्त टेस्टी लागते. नक्की ट्राय करा तुम्ही. हे पहा अलगद आपल्याला पलटायचे आहे. आणि ना थोडंसं तुम्ही तेल तूप काहीही लावू शकता. मी इथं तेल लावतीये, तुम्ही तूप लावू शकता. बघा किती छान आपली पोळी मस्त अशी फुगलेली आहे. असं होतं कारण मग सारण सगळीकडे कोपऱ्यापर्यंत गेलं की छान पोळी फुगते. हे पहा छान खरपूस भाजून घ्या. शक्यतो कडा ज्या असतात ना त्या व्यवस्थित भाजायच्या पोळीच्या. हे पहा आपली दुसरी पोळी पण रेडी आहे. मी ताटात काढते. हे पहा बघू शकता तुम्ही किती छान सुंदर दिसतात त्या पोळ्या. हे पहा व्ह्यूअर्स आपल्या सुंदर सुंदर अशा खुसखुशीत तिळाच्या पोळ्या तयार आहेत. मी तुम्हाला दाखवते या किती छान झालेल्या आहेत. हे पहा. आणि ना ह्याचं तुम्हाला मी सारण दाखवते उघडून की आपली पोळी जी आहे ना ती अगदी कोपरापर्यंत भरलेली आहे व्यवस्थित अशी सारणाने. हे पहा. हे पहा बघू शकता तुम्ही. पूर्ण खोलून दाखवते तुम्हाला. हे पहा बघू शकता तुम्ही अगदी काठोकाठ छान अशी सुंदर पोळी भरलेली आहे आपली. तर ही पोळीची रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करा. रेसिपी आवडल्यास चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा. रेसिपी कशी वाटली ते कमेंटमध्ये नक्की सांगा.